नमस्कार मित्रांनो, टेक्निकल JBमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दिवाळी निमित्त शुभेच्छा देणारा बॅनर हा पिक्सार्टवर कसा बनवायचा ते. मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन पोस्टची माहिती मिळेल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये वापरलेला सर्व PNG खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकद्वारे दिलेले आहेत. त्या लिंकवर जाऊन आपण PNG डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यावर त्या फाईलला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड या व्हिडिओमध्ये 2 टप्प्यात दिलेला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला पासवर्डसुद्धा समजेल आणि व्हिडिओ कशी तयार करायची ते पण समजेल. मित्रांनो, अशा प्रकारच्या पोस्ट तुमच्यासाठी मी दरवेळेस घेऊन येतो. अशा प्रकारच्या पोस्ट जर आपल्याला आवडत असतील तर कृपया या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा नवीन व्हिडिओ येतील तेव्हा तुम्हाला समजेल. मित्रांनो, जर PNG डाउनलोड करण्यास कोणताही अडथळा आला तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा.
मित्रांनो, अशा प्रकारच्या नवनवीन पोस्टसाठी कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही अडचण असल्यास कमेंटसुद्धा करा. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.